स्मिता फॅशन डिझायनरमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? आज मी हे डिझाईन दाखवत आहे. एका कस्टमरचं अर्जंट ब्लाऊज आले आहे. ते अवघड आहे पूर्ण. हा ब्लाऊज दिला आहे कस्टमरने शिवायला. त्याचा तर गुलाबी आहे. कस्टमरला असं पूर्ण गळ्यापर्यंत अशी लेस मिळालेली नाही. अर्धीच मिळाली. अर्ध इथनं राहते. ह्यातनं नेटवर्कची जाळी लावायची आहे. आणि ह्या बाह्या असेच करायचे तर सेम. त्याला बघा तुम्ही आले. एवढी एवढी छोटी बाई आहे. त्यांना लांब बाई हवी आहे. अशी लांब पाहिजे. हे बाईचं असं डिझाईन आलं आहे. ह्या बाईची लेस अर्धी कापायची आपण आणि अशा डिझाईनप्रमाणे करायची. बाईच्या बाजूला हे नेटवर्क जाळी लावायला पाहिजे. ही जाळी कस्टमरना आणून दिलेली आहे. ह्याच पाहिजे सेम. ह्या गळ्यावर पण ही जाळी पाहिजे. हा ब्लाऊज कस्टमरला सेम असाच हवे आहे. पण गळ्याचं डिझाईन छोटा आले आहे. हा गळा छोटा आलाय. हे इथून गळा वाढवायला लागणार कस्टमरच्या ऑर्डर प्रमाणे. त्याची उंची गळ्याची उंची 10.5 ते 9.5 पर्यंत इथं. इथून हे मोकळं तसंच राहणार. इथं बारीक लेस जोडायची आपण. लेस बघितली का खड्याची? ही खड्याची लेस मिशनीवर जोडताय ना तुम्ही आपण मोडू शकतात. पण आपण हातावर जोडली पाहिजे हे लेस. हा ब्लाऊज मी दुपारनंतर शिवणार आहे. आज मला कामं भरपूर आहेत. तोपर्यंत ब्लाऊज शिवून घेऊया आणि मागून चकली करायला जाऊया घरी. मी फक्त रेशनच्या तांदळाची चकली करतो. बाकी कोणता तांदूळ घेत नाही. तांदूळ चांगलाच आहे. कालच मी हे ब्लाऊज तुम्हाला सांगितलं होतं खड्यावर कसं शिवायचं ते. हे शिवत आहे मॅम. कशी मी तुम्हाला फोनवरचे डिझाईन दाखवले होते. त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल कसे शिवायचं ब्लाऊज. हे तयार झाले ब्लाऊज. इथनं लावायचं फक्त टिकत. चला आता घरी जाऊया. चकलीचं प्रमाण घेत आहे ना. 1 किलो तांदूळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, पावशेर उडीदाची डाळ, त्याच्या थोडी फुटाण्याची डाळ आणि पावशेरच मुगाची डाळ. हे प्रमाण एकत्र सगळं घ्यायचं आणि हे पाण्यात तसं धुवून जरा थोडंफार सुकवायचे आणि हे पुन्हा भाजणी करायची आणि त्याचे डाळ करून आणायचे. मग मी ही भाजणी करून आणली. 1 मापटं पीठ घ्यायचं. म्हणजे 1 मापटं 400 ग्रॅम पीठ होणार. मग 1.25 मापट्याचं 500 ग्रॅम पीठ होणार. हे मापट्याचं प्रमाण धरा. 1 मापटं झालं. म्हणजे हे अर्धा किलो पीठ झाले. पिठाचं प्रमाण
प्रमाण तुम्हाला मोजून दाखवलं. हा का 500 ग्राम आलं बघ. अर्धा किलो झालं वजन. थोडं 500ला एवढं वजन आहे. इकडे होतं. आता पाणी उकळत ठीक आहे. अर्धा किलो पिठाला ही पैस मप धरायचं तेलाचं कडबायला. एक मपट्याला 1 पळी तेल. सव्वा मपट्याला एक मपटे 1 पळी तेल आणि थोडं तेल थोडं घ्यायचं. 1 पळी तेल थोडं हे मोहन चांगलं करायचं. हे मोहन कडवटी दे कडून दे पर्यंत ते चिली पावडर घालेल. ओवा तू घाले. तेल काढलं हे बाजूला ठीक आहे. थोडं चवीपुरतं मीठ घालेल. तिळं घालूया. खाली पाहिजे. कटलेले तेल घालूया ह्याच्यात. हे उकळलेले पाणी गार करून ठेवूया खाली. पीठ चांगलं चोळून घेऊया. पीठ असं झाली पाहिजे. पाणी थोडंसं कोमट करा. लय पण गरम घालू नका. चकली लय खुसखुशीतून बसेल. तेवढाच असते त्या गॅस झाला सगळं. काय करूया म्हणते मी वर अशी सर्व कणिक मळून घेऊया. बाजूला ठेवा. थोडा वेळ झाकून ठेवा. चकली ह्याच्यात भरूया. बरोबर चकल्या पाडून घेऊया. मी म्हटलं रानात गेला. सगळं पुरते. ह्या चकल्या खाली बसल्या की कढाईला घ्यायच्या आपण.
पाहिली का चकली? कमी तेल पिणारी चकली, कुरकुरीत चकली, हातावर घेतात लगेच फुटणारी चकली. थोड्या वेळाने दिवदा नाही. कणकेचा दिवा दरवर्षी लावत असतो. आज दिवा लावायचा आहे. थोड्या वेळाने कणकेचा दिवा करून लावणार आहे. रेशनच्या तांदळाची चकली रेसिपी कशी वाटली आणि मला नक्की सांगा. आज प्रधान दिवे पण लावायचे चाललेत. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. द्राक्षीन दिशा ही यमाची दिशा यमदीपदान दरवर्षी मी करतोय. तुम्ही पण घ्या करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.